दर्शन क्यों गया, वीडियो ज्यादा का काटता है ना, नहीं ये करन जाम आ रही है प्रसादी या चला हूं वो आता जो भी काटते हैं उसे काटे चपत। मित्रांनो आता आपण पेट्रोल टाकायलाय, खरं तर केदारनाथ केदारनाथ वरना बद्रीनाथला जात असताना वाटेमध्ये एक पेट्रोल पंप होऊन लागले इंडियन ऑइलचा, त्याच्याकडे आपण पेट्रोल टाकतो कितना होगा पहिला आपण 6550 आणि आत्ता 450 म्हणजे जवळपास 7000 पेट्रोल आत्ता बरोबर झालेलं आहे। आणखी आपल्याला प्रवास पूर्ण करायचा आहे। तर मित्रांनो आम्ही पोहोचलो आहे आता बद्रीनाथ। हे सगळे आपले मित्र आहेत, जसे की केदारनाथ पासून आम्ही सर्वजण संघट सोबत होतो आणि आता आम्ही पोहोचलेलो आहे बद्रीनाथ या ठिकाणी। कालपासून म्हणजे की साधारण 7 वाजल्यापासून आम्ही सर्वजण एकत्र आहे। मधला काही ब्लॉक काढायला भेटला नाही, कारण का तर पाऊस खूप चालू होता। आत्ता पण बद्रीनाथमध्ये पोहोचलो आहे जस्ट, साधारण आत्ता 2:30 कितना टाईम होता, 2:30 आणि 2:30 आम्ही पोहोचलेलो आहे। साधारण 225 किलोमीटर गाडी चालून आता पावसाची नेमकी सुरुवात झालेली आहे। हे सर्व आमची टीम आहे, आमच्या 1, 2, 3, 4 बाईक आणि आम्ही एकूण सर्वजण 8 जण आहेत। 8 बाकीची गाडी कुठं गेली, हा आणखी एक कुठं गाडी गेली असे एक अजून एक आहे ना आमचा एक आमचा एक जोडीदार आहे ना एक पंधरा आहे एक हा एक आहे, म्हणजे अशा एकूण आमच्या 5 गाड्या आहेत। आम्ही 8 जण आहेत, हे 7 जण हे यूपी वरून आलेले आहेत, त्याच्यामध्ये एक केदारनाथ आणि बद्रीनाथ आपले 4 धाम आहे, शेवटचं धाम आहे। चला आता पावसाला सुरुवात झालेली आहे, आभाळ प्रचंड भरलं आहे, समोरच बद्रीनाथाचं मंदिर आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे। पहिल्यांदा आता रूम आणि जेवायचं थोडी सर्दी झालेली आहे, वातावरण खूप गार आहे, आता रूम वरती जाऊ। पहिले नाव रिंकल गंगवार आहे, रिंकल गंगवाल ए हमारे प्रधान जी आता हे प्रधान आहे, त्यामुळे आमचा प्रमुख आहे आता या टीमचा। आता रूम पहिल्यांदा शोधून रूम वरती गेलो संपूर्ण ब्लॉक, आम्ही या ठिकाणी रूम घेतलेली आहे, तुम्ही रूम पाहू शकता। आणि ज्या रूम मध्ये आम्ही राहायला थांबलेलो आहे ना, पण तिथं लयच गार आहे, पण थंड आहे ना, बरोबर थंड आहे। तर आम्ही आता नाश्ता करायला चाललो आहे, कारण 9 वाजेपर्यंत जेवण काही तर बनत नाहीये। आता 9 वाजता ज्यावेळी जेवण होईल त्यावेळेस आम्ही या ठिकाणी जेवण करत, पण तोपर्यंत आहे ना आता नाश्ता करायला निघालेलो आहे। चला आपण नाश्त्याला काय भेटतं त्या ठिकाणी बघूया। चल मित्रांनो आपण हे पाहत असतो या ठिकाणचं बाहेरचं दृश्य आहे बद्रीनाथ त्या ठिकाणी। त्या ठिकाणी बस पार्किंग आहे, आमचे काही मित्र हे मागणं येत आहेत, प्रचंड दुकेच आहेत, खूप थंडी या ठिकाणी। तुम्ही प्रत्येक व्यक्तीला जर बघितला ना, प्रत्येक व्यक्ती तुम्हाला जर्चिंगमध्ये किंवा अंगावरती शाल घेऊन जाताना पाहायला भेटेल। मित्रांनो आम्ही आत्ता नाश्ता करण्यासाठी या ठिकाणी असताना एका हॉटेलमध्ये आलेलो आहे, अजून आम्हाला तर भरपूर वेळ जेवणासाठी आहे, त्या तिथं जेवण आत्ता रेडी होऊन नाही आहे, त्यामुळं आपण या ठिकाणी नाश्त्यासाठी आलो आहे। आता पहिल्यांदा नाश्ता आहे ना, नाश्ता होतोय, तोपर्यंत आम्ही बसतो या ठिकाणी, आपले बाकीचे येत आहेत त्यांना काय पाहिजे ते नंतर घेते। मित्रांनो या ठिकाणी नाश्त्यासाठी आम्ही आलेलो आहे ना, ह्याला मोमोज म्हणतात। आता हे मोमोज यामध्ये शिजण्यासाठी टाकलेले आणि दुसरं चाऊमिन, त्यानंतर व्हेज मंचुरियन या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला भेटत आहेत। आता चालू आहे। तर मित्रांनो या ठिकाणी आपण जी ऑर्डर दिली होती ना, ती ऑर्डर आलेली आहे। आता ते पण टेस्ट कर घे पहिला, मोमो म्हणते त्याला। आता मोमो एक एक खाऊ बघूया, पहिल्यांदा चांगला असेल पुढं खायचं। मित्रांनो मोमो पण आपण घेतलं होतं आणि मंचुरियन पण घेतलेलं खातोय, भारी लागते। आता बघू नाश्ता पहिल्यांदा करतो। नो आम्ही अनेक प्रकारचं या ठिकाणी खरं तर नाश्त्यासाठी घेतलं होतं, मग त्यामध्ये व्हेज मंचुरियन असेल, त्यामध्ये जुज्जा असेल, की काय बोलत होता, चाऊमिन, एवढ्या सगळ्या काही वस्तू आपण घेतलेल्या। पण मी यांना एक सल्ला दिलते की आता प्रत्येक वस्तूच्या म्हणजे की प्रत्येक प्लेटला 140 रुपये होतात आणि पोटभर जेवायला 150 रुपये होतात। मग आम्ही जवळपास 7-8 प्लेटी घेतलेल्याच आहेत, मी 8 गुणिले 114 रुपये
असे भरपूर पैसे झालेले आणि पोट पण काय कोणाचं सगळं पेट भरा सर्व आता लाईट मध्ये थोडं खाऊन आता संध्याकाळी आपण रूम वरती रूम रूम पे जाके खाना खायगे रात को तर ह्या तो बस हलके से खाना नाश्ता करणे निघले आहे ते आता या ठिकाणी आमचा नाश्ता झालेला आहे काय खातोय अजून सगळ्यात निहार माणूस खातोय त्यामुळे काही टेन्शन नाही पाणी गरम सांगितलं त्यांनी आणून दिलंय पण आम्हाला काही विश्वास नाही त्याला वाटलं की बाकी चांगला किती पथकातलं सुद्धा गरम पाणी आणून दिलंय की काय म्हणून आम्ही गारस पाणी पितोय चला आता रूम कडे जाऊया मित्रांनो बाहेर आलो आता हॉटेलच्या इथे हॉटेल आहे आणि तुम्ही पाठीमाग जर पाहिलं ना सर्व इथलं वातावरण आहे आत्ताचं दुःख एकदम धुके धुके झालेले आहेत जस्ट आत्ता काय श्रद्धाळू म्हणजे भाविक येत आहेत आम्हाला मंदिर का रोड उधरच आहे त्या साईडने मंदिराचे रोड आहे आणि समोर ने एक आहे इथलं सगळं जाम झालेलं आहे आता म्हणजे एकदम गार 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 कसा लग रहा गरम हो रहा है ठंडा हो रहा है बारिश हो रही ठंडा एवढं जरी गेलं तरी त्यात नाही ना वापा येत आहेत जायगे रूम पे जायगे पहिला आता रूम वरती जातो आराम करून मग संध्याकाळी ना तुम्हाला रूम दाखवतो संपूर्ण चला तुम्ही मंदिर मध्ये जाऊ मित्रांनो आमच्या ग्रुपचा मेन चेअरमॅन आहे हा सुपर कॅन गन्ना हा सुपर कॅन फॅक्टरी हे हमारे बड़े भाई जी हमारे बड़े भाई आता हे जे ऊसाची फॅक्टरी आहे तर आता आम्ही चाललोय अरे चलो चलो ना यार मालिक हा फॅक्टरी का मालिक प्रधान ये बड़ा प्रधान ये छोटा प्रधान आता आम्ही गिनती नाही हा गिनती नाही तर आता आम्ही निघालो रूम वरती चलो रूम पे जायचं मित्रांनो आता नाश्ता करून आलेलो हे आमची रूम आहे आणि भाऊ भाऊ काय करतोय मोबाईल वरती आपले व्हिडिओ बघतोय आणि सगळ्यात महत्वाचं जे की युपीचे जे प्रधान आहेत ना म्हणजे आपण त्याला सरपंच असं म्हणतो सरपंच स्वतः आणि हे छोटा प्रधान म्हणजे सरपंचाचा मुलगा आहे आणि बाकीचे तर काय उसावाला मालक आहे गन्नेवाला मालक आहे ना मिल मिल फॅक्टरीवाला आणि बाकीचे संपूर्ण यांची टीम आहे आता आम्ही या रूम मध्ये आलो रूम जर पाहिले ना तुम्ही मस्त रूम आहे रूम काय कलमीला धोकायचा आता काल ज्या रूम मध्ये आम्ही झोपलेलो नील कोणचा काय काव का नाम खेळताव तुंगनाथ तुंगनाथ पैसे आम्ही राहिलेलो तर त्या तुंगनाथचे तिथं रूम जे होते ना त्याने आम्हाला सांगितलं पाणी गरम लाईट लाईट था लेकिन ऐसा लाईट था माझी ना पॉवर बँक लावली त्याला 56% होते सकाळी बघतोय तर 0% पडण्या मागतात तो खिचणेवाला पॉवर था म्हणजे ओढून तर अशी तिथली लाईट होती आता हे एक आला आमच्यावर हा एक आहे अशी एकूण आमची टीम प्रधानजी आप थोडा बोलो यार कैसा लगा अभी चार धाम जैसे की केदारनाथ हो गया अभी आ रहे बद्रीनाथ यहाँ का मौसम हुआ और बद्रीनाथ का और केदारनाथ का मौसम में क्या डिफरेंस क्या है केदारनाथ और बद्रीनाथ मौसम में जो सेम बराबरी है कुछ थोड़ा बहुत अंतर है बाकी कुछ नहीं है ठंडा कितना है ठंडा भी एकदम वहाँ ज्यादा है केदारनाथ में यहाँ थोड़ा कम है मित्रांनो ह्या ठिकाणी है ना थंड इतक है कि बर्फाचे है ना इतके डोंगर आहेत मोठे मोठे कि काय विशेष नाही सांगू शकत आता आम्ही काय करतो अभि कितने बजे खाना खाने खायचे 9 बजे अभि तो नाश्ता करके आहे ना आता आम्ही 9 वाजता तुम्हाला आम्ही जे काही जेवण करणार आहे ना ते सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे संपूर्ण व्हिडिओ पहा संध्याकाळी आम्ही ज्या हॉटेलमध्ये जेवायला चाललोय त्या हॉटेलचं देखील तुम्हाला व्हिडिओ आपल्याला युट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल चला मित्रांनो जेवायला ऑर्डर दिली होती तर जेवायला आलेले पुरी आणि भाजी ऑर्डर दिली होती ती जस्ट आता आम्ही जेवायला सुरुवात करतोय तुम्ही पाहू शकता चला आता पहिले जेवण करतो मित्रांनो आता आपण आलेलो आहे बद्रीनाथ त्या ठिकाणी मंदिर माझ्या समोरच आहे दर्शन घेऊया व्हिडिओ ज्यादा काही काढता येणार नाहीये कारण जाम आजारी आहे आपण पाठीमाग जर पाहिलं ना ते बद्रीनाथाचं मंदिर आहे आमची टीम संपूर्ण आता दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो चलो दर्शन मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे ते मंदिराचं टीम या ठिकाणी मित्रांनो बाबा बद्रीनाथ
ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन आम्ही सर्वांनी दर्शन घेतलेले. कमीत कमी 3 घंटे रुके ते लाईन, 3 तासानंतर नंबर आला. चला 3 तास थांबल्यानंतर सुद्धा नंबर आला. आपल्याला आता पुढे जायचं आहे आपल्या रूमकडे. मित्रांनो, ठरल्याप्रमाणे ठरवल्याप्रमाणे आपले 4 धाम पूर्ण झालेले. आता हे 4 धाम पूर्ण करून आपण हा प्रवास आपल्या परतीच्या दिशेने म्हणजे घराच्या दिशेने आपण निघालेलो आहे. वाटेमध्ये जे काही गावं लागतील, जे काही मंदिर लागतील, ते ठिकाणचे देखील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तुम्हाला आपला 4 धामचा प्रवास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट्स करून तुम्ही सांगा. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण कोणत्या राज्यामध्ये गेलो पाहिजे, तिथले काय ठिकाणचे तीर्थक्षेत्र किंवा त्या ठिकाणचे पर्यटनस्थळं कुठल्या राज्यामध्ये जाऊन आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता येईल हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चला आपण निघूया आपल्या घराच्या दिशेने. हर हर महादेव. भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि तुमच्या सर्वांसाठी